कितीतरी खाऊच्या मागते उठलेलो हातीत तर देखील पैसे नव्हते तरी सुद्धा मागील भाव माझ्यासाठी कितीतरी खाऊच्या घेऊन येत राजू राजू येईल तू आणि खाऊच्या तुझ्यासाठी भाकरी आणणार आहे हा तुझा खावे ताकद पण कोणीच मग या राजू काहीच दिले उलट 2 जणांनी मला दरारच लाख मारले मागीर रडतो हांव एक सायडान रस्त्याचेर पात्राचेर बशील आशिल्लो तेन्नाच एक बायल काढटात त्या भाकरे तुकडो घेवन त्या सायडीच पेट्यान हलू येयल्ली आशिल्ली आणि ती घाल ते गेल्यानंतर त्या पेट्यान म्हाका पळयलें आणि हांव रडचो पळोवन त्या पेट्यान तें तोंड सुद्दां लायलें त्या पेट्याक सुद्दां कळलें त्या भाकरे तुकड्या गरज म्हाकाच म्हणून बाये मनशाक म्हाजेचेर दय येयली ना पण त्या पेट्याक त्या जनावराक म्हाजेचेर दय येयली गो बाये ऑपरेशन झाले मागे आमचे दिवस बरे येतले तू परत कामावर येतला बाय डोळ्याची व्यवस्था झाली असा पण ऑपरेशनासाठी 1 लाख रुपये जाय आणि हांव ते कशे हाडटलो मागे बहिणीसाठी मागे लो जीव विकचे पडल्या सुद्धा हांव विकतलो अरे हम बाहेर गेलो आणि आता 3 वर्षांनी अन्न घरात तरी सामान चांगले आजी ते डोळे गेलो दुश्मन अर्धी ते केलं तुका पोरोसाठी पण राजू आता ते डोळ्या ऑपरेशन होय चंदर पण पैसे नाजा ऑपरेशन साठी काय ऑपरेशन साठी तू किती पैसे जाय 1 लाख रुपये 1 लाख रुपये अरे 1 लाख रुपये हा तू आधी ते डोळे ऑपरेशनची तयारी पण राजू डोळ्याची व्यवस्था केला आहे अरे देवासारखं येऊन पावलं होती तू आमका मागे एक पाठी डोळे बंद झाले की हा तू गेले सगळे पैसे परत देता आणि मागे हा भाव बी बरे पळयता
आरती ताई अगो ल्हान असताना म्हाका बूक नाशिल्ले आणि ते बूक तू म्हाका घेऊन दिले आणि तुवें सांगिल्ले बरें करून मन लावून शिक म्हण आणि शिकून आवय बापाले नाव वयर हाड आणि तेन्ना हांवें विचार केलो आणि तुवें सांगिल्ली गोष्टी ऐकून हांव नोकरेक गेलो राजू चल आम्ही वचया आणि आरती ताईले थोडा ऑपरेशनाची बेगीन तयारी करता काय सांगता हांव जरा भायर भितर पावून येता आम्ही वचया